कोरोनामुळे गँग्रीनचा धोका, रक्तवाहिन्यांमध्ये होतात गाठी। गुजरातमध्ये कोरोनाबाधित गँग्रीनचे रुग्ण, कोरोनाचे अनेक साइड इफेक्ट्स समोर येत आहेत। आता तर उत्तर गुजरातमध्ये कोरोना रुग्णाला गँग्रीन झाल्याचं समोर आलंय। रक्तवाहिन्यांमध्ये गाठी तयार होतात, त्यामुळे रक्तप्रवाह खुंटतो। पायाला होणारा रक्तप्रवाह कमी झाला की संवेदना राहत नाही, त्वचेचा रंग बदलतो, पाय थंड राहतो आणि तीव्र वेदना होतात। काही रुग्णांच्या हाताबाबतही असाच प्रकार घडू शकतो। धमन्यांमध्ये अशा गाठी तयार होऊन शरीराच्या अन्य अवयवांनाही धोका असल्याचं तज्ज्ञ सांगतात। गँग्रीन हा जो आहे ना, इरिव्हर्सिबल प्रकार आहे, म्हणजे याच्यामधले बदल जे आहे ते एकदा आलेले पुन्हा वापस येऊ शकत नाहीत। आणि तसं जर झालं तर मग म्हणजे रोग्याचा जीव वाचण्याच्या दृष्टीने गँग्रीन झालेल्या पेशंटला पाय कापण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो। गुजरातमधील रुग्ण कोरोनावरील उपचार घेऊन घरी परतल्यावर त्याच्या डाव्या पायाला वेदना जाणवू लागल्या। त्यानंतर वैद्यकीय उपचारांमध्ये त्याला गँग्रीन झाल्याचं निदर्शनास आलं। पाय कापून रुग्णाचा जीव डॉक्टरांनी वाचवला। कोरोना रुग्णाला गँग्रीन होण्याच्या पार्श्वभूमीवर डायबेटीस झालेल्या रुग्णांनी अधिक काळजी घ्यावी असं आवाहन वैद्यकीय तज्ज्ञ करतायत। कोरोनाचे साइड इफेक्ट्स बघता कोरोनाच्या चाचण्या वेळेवर करून घ्या आणि लक्ष रहा। कोरोनाच्या संकटाला हरवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणंही तितकंच गरजेचं आहे। ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास। आई भवानीचा गजर म्हणजे मुलांना कोरोनाची लक्षणं आढळली तर तातडीनं डॉक्टरांशी संपर्क साधा, घरच्या घरी उपचार करू नका असं आवाहन करण्यात आलंय। तिसऱ्या लाटेत लहान मुलांना धोका उद्भवू शकतो अशी शक्यता लक्षात घेऊन राज्य सरकारनं तयारी केली आहे। त्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बालरोग तज्ज्ञांच्या टास्क फोर्सकडून मार्गदर्शन करण्यात आलं। डॉक्टर सुहास प्रभू यांच्या अध्यक्षतेखाली बालरोग तज्ज्ञांचं टास्क फोर्स स्थापन करण्यात आलंय। मी सर्व नागरिकांना एक दिलासा देतोय की याच्यामध्ये चिंता जरी असली तरी घाबरण्याचं कारण नाही, घाबरू नका, आपण सज्ज आहोत। खास करून जे पालक आपल्या मुलांना काही होऊ नये म्हणून एका जबाबदारीने किंवा मी तर म्हणेन प्रेमापोटी किंवा भीतीपोटी हा कार्यक्रम बघत असतील, त्यांनाही आपण एक आश्वस्त केलं, अस्वस्थ नाही आश्वस्त केलं पाहिजे की घाबरू नका, आम्ही आहोत, काही चिंता करू नका, मात्र वेळेमध्ये डॉक्टरकडे घेऊन या। नाशिकमध्ये दुसऱ्या लाटेत 24 तासात निचांकी रुग्ण नोंदवलेत। हा दर 8% खाली आलाय। शहर आणि ग्रामीण भागात 24 तासात फक्त 500 रुग्ण वाढले, पण मृत्यू दर काही कमी होत नाहीये। 24 तासात 58 जणांचा बळी गेलाय। आठवडाभरात सरासरी 40 जणांचा मृत्यू होतोय। बहिणाबाईंची जात्यावरची ओळ म्हणजे